कोकण सांगतोय सत्य एका तारापूरचा धोका तो फायदा कधीच नव्हता। पालघर बंदरासाठी घिवली आमच्या आरसा आहे, अणुभट्टीने दिल काय करतो आमच्या नसांत आहे। मासेमारी संपवून आता बंदर कशाला, विकास हवा पण माणूस मारून नको आम्हाला। वीज दिली देशाला आमच्या घरात अंधार, न्याय मागून थकलो हा सामाजिक बलात्कार। हा अनुभव खरा याला खोटा नका ठरवू।